येळकोट येळकोट जय मल्हार. आपला आजचा किल्ला आहे मल्हारगड. तो दिवस होता दसऱ्याचा. पाठ्यपुस्तकांची पूजा करताना दुर्ग संपदा महाराष्ट्राची हे भगवान शिलेसरांचे पुस्तक डोळ्यासमोर आले आणि मग काय ठरला आमचा प्लॅन मल्हारगडाचा. मल्हारगडाचे पुण्यापासूनचे अंतर आहे 1.5 तासाचे, म्हणजेच 31 किलोमीटर. पुण्यापासून दिवे घाट, झेंडेवाडी फाटा आणि येतो तो मल्हारगड. महाराष्ट्राला हजारो वर्षांची किल्ले बांधण्याची संपन्न अशी परंपरा आहे. आजचा मल्हारगड हा अशाच गिरिदुर्ग प्रकारातला किल्ला आहे. ही मराठा साम्राज्यामधली सगळ्यात शेवटची अशी दुर्ग निर्मिती. प्लॅन उशिरा ठरल्यामुळे तिथेच पायथ्याशी जेवण करण्याचे ठरले. इसवी सन 1757 ते 1760च्या दरम्यान पेशव्यांचे तोफखान्याचे प्रमुख असलेले सरदार भिवराव पानसे आणि माधवराव पानसे यांनी या मल्हारगडाची उभारणी केली. पुरंदर वाटेवर दिवेघाटाच्या पूर्वेस 5 किलोमीटर अंतरावर सोनोरी गावी बांधलेला हा दुहेरी तटबंदीचा मल्हारगड हा मराठा राजवटीत म्हणजेच पेशवे काळामध्ये निर्माण केलेला अखेरचा किल्ला आहे. आपले स्वतःचे वाहन असल्यास किल्ल्याच्या अगदी पायथ्याजवळ गाडी पार्क करता येते. तिथून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या चढाईनंतर आपण गडावर पोहोचतो. तुम्ही बघू शकता आमचा टायनी ट्रेकरसुद्धा किल्ल्यावर उत्साहाने चढतोय. त्यामुळे किल्ला अतिशय सोपा आहे. कुटुंबासोबत जाण्यासाठी एकदम बेस्ट डेस्टिनेशन. चढाईच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला एक बुरुज नजरेस पडतो. आपण पोहोचतो ते पहिले ठिकाण म्हणजे चोर दरवाजा. दसऱ्याच्या निमित्ताने बऱ्याचशा गावकऱ्यांनी झेंडूच्या फुलांच्या माळांची आरास गडाला केल्यामुळे सुंदर दिसत होता मल्हारगड. इतिहास काळात पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख असलेले भिवराव पानसे यांचे वास्तव्य नेहमी या सोनोरी गावामध्ये होते. सोनोरी गावाच्या उत्तरेला असलेल्या डोंगरावर मल्हारगड उभा असून आपण आलो त्या वाटेमध्ये मोठमोठे दगड, खुरटी झुडपे आणि बाभळीची झाडे असा थोडा शुष्क परिसर आहे. त्यामुळे मल्हारगडास शक्यतो पावसाळ्यानंतरचाच काळ निवडावा. दरवाजातून आत जाताच वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तटबंदीच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला गडाचा साधारणपणे असलेला त्रिकोणाकृती आकार आणि लहान असलेला परिसर पटकन लक्षात येतो. गडामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूने पायवाटेने पुढे गेल्यानंतर आपल्याला वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. येथे शेजारीच एक विहीर आहे, परंतु वापराअभावी त्या विहिरीचे पाणी पिण्यायोग्य राहिलेले नाही. मुख्य दरवाजाच्या आजूबाजूचा परिसर फिरून पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसतो तो हा भगवा झेंडा आणि गडाचे दुसरे टोक. सोनोरी गावाच्या संरक्षणासाठी आणि दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची उभारणी सरदार भिवराव पानसे यांनी केली. हा किल्ला फिरत असताना गडाची सुस्थितीतील तटबंदी, बुरुज आणि मंदिरे अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये असलेले पाहून खूप समाधान वाटते. चौकोनी आकाराची तटबंदी असलेल्या या बालेकिल्ल्यामध्ये श्री खंडोबाचे आणि महादेवाचे अशी 2 मंदिरे दिसून येतात. एकमेकांना लागूनच असलेल्या या दोन्ही मंदिरातील महादेवाचे मंदिर थोडे प्रशस्त असून त्यामध्ये एक शिवलिंग आहे.
शेजारीच असलेल्या खंडोबाच्या मंदिरामध्ये श्री खंडोबाची अश्वारूढ आणि म्हाळसासोबत असलेली मोहक मूर्ती आपल्याला दिसून येते. या खंडोबाच्या मंदिरामुळेच ह्या किल्ल्याला मल्हारगड असे नाव पडले. या मंदिराशी निगडीत एक आख्यायिका सांगितली जाते. हा किल्ला बांधत असताना एका ठिकाणी कुदळीचा घाव पडल्यानंतर रक्त वाहू लागले. त्यामुळे गडाचे बांधकाम थांबवून भिवराव पानसेंना निरोप धाडला गेला. त्यावेळी घडलेल्या गोष्टीवर खूप चर्चा झाली, खूप विविध उपाय केले गेले. पण शेवटी भिवराव पानसेंना श्री खंडोबाची आठवण झाली. त्यांनी राज्यरक्षणाकरिता बांधल्या जाणाऱ्या या किल्ल्यावर खंडोबाचे मंदिर बांधण्याचा संकल्प सोडला आणि बघता बघता गडाचे आणि खंडेरायाच्या मंदिराचे बांधकाम संपूर्ण झाले. पुढे आल्यानंतर बालेकिल्ल्याच्या दक्षिणेला एक बांधीव तलाव आपल्याला दिसतो. त्याला अनेक पायऱ्या असल्यामुळे त्याची रचना सुरेख दिसते. शिवकालीन बांधले गेलेले किल्ले आणि पेशवे काळामध्ये बांधलेले किल्ले यांच्यामधला फरक जाणून घेण्यासाठी दुर्गप्रेमींनी या गडाला नक्कीच भेट द्यावी. चिलखती तटबुरुज, माचीची बांधणी, गोमुखी असे प्रवेशद्वार आणि किल्ल्याला उजवीकडे घेऊन जाणारा रस्ता ही काही शिवकालातील किल्ल्याची बलस्थाने असलेली बांधणी आपल्याला मल्हारगडाच्या बांधकामामध्ये नाही दिसून येत. त्याऐवजी चौकोनी ठोकळेबाज बांधकामात न लपविता सहजासहजी दिसणारे प्रवेशद्वार अशा त्रुटी आपल्याला दिसून येतात. त्यामुळे शिवकालात कळसाला पोहोचलेली दुर्ग बांधणीची पद्धत पेशवे काळात बऱ्यापैकी लयाला गेली होती, ह्याचे एक उदाहरण म्हणून आपण या गडाकडे पाहू शकतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.